एका मुलगीच्या अंगात बसलेले होते भूत. त्याने 4 जणांनासुद्धा आवरत नव्हती आणि माणसाच्या मागे लागलेला होता. भूताने आवाज दिला आणि पाण्यात झाला अदृश्य. का होईल नक्की पहा. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तुम्हाला जर भूताच्या स्टोऱ्या आवडत असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, ही गोष्ट आहे बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर तालुक्यातील. तर मित्रांनो, एका गावातली गोष्ट आहे. त्या तुम्ही आता म्हणजे सांगितली ती. तर मित्रांनो, हा अनुभव माझाच आहे. माझ्या शेजारीच म्हणजे माझ्या आत्याच्या घराकडे होतो. तर माझ्या आत्याच्या घरी होतो असताना तर माझ्यासमोर एक घटना घडली. ते तुमच्यासोबत मी आज शेअर करेन. ती घटना अशी म्हणजेच की एक मुलगी होती त्यांच्या घराबाजूची राहणारी. तिच्या म्हणजे शरीरामध्ये ना एक भूत होता. आता तुमच्या काय मला काय एवढी येत नाही माझ्या क्लिअर. आता तुम्हाला सांगून देतो, कारण की काय बातम्या म्हणतो तुम्ही असं आहे तसं आहे. तर त्यासाठी मी डायरेक्ट माझ्या भाषेत बोलतो. तर त्याच्या अंदर होता भूत. आता तो भूत आम्ही पाहिला. असे म्हणजे सर्व गेलो, मी आणि माझा आत्याचा मुलगा. आणि तिथं गेलो आणि तिथे जरा तो बाबा वगैरे त्या आणले होते. त्यांना मी आम्ही पाहायला गेलो. मग तिथं ते म्हणत होते, मग जसं मी लहान होतो त्यावेळेस, मी कमसे कम 10 वर्षाचा होतो. मी जास्त मोठा पण नव्हतो त्यावेळेस. त्यामुळे मी काही तिला धरलं नव्हतं. पण माझा मोठा भाऊ वगैरे मोठा भावाचा पोरगा पण तिथंच राहतो. त्याने आणि मग आताच्या मुलगा एक मोठा आहे त्याने तिला धरलं होतं. तर तिघी 4 जणांना त्याचं एका हाताने उचलून फेके एवढी ताकद. आणि ते एकदमच असे रडत जाय पळत जाय. आणि ती म्हणत होती की मला मागच्या घरात नको न्या. मागच्या घरात कारण असं की मागच्या घरात होते देवारा. तर देवारामुळे ते म्हणत होते की मागच्या घरात मी येत नाही. तर असं ते म्हणत असताना आणि ते जे आवाजं वगैरे काढत होते ते सर आमची अशी गाडच फाटली मित्रांनो, एकदम खतरनाकवाली. पण आम्ही कसं तर हिंमत करून पाहत होतो. पण तेवढं ते बाबांनी नाव विचारलं, पण ते नाव काही सांगत नव्हते. ते म्हणत होते मी अशा अशा ठिकाणची आहे आणि असं असं आहे, पण नाव मात्र काही सांगत नव्हते. मित्रांनो, आम्हाला असं काही वाटलं नव्हतं की असं आमच्यासमोर आम्ही पहिल्यांदा असं दृश्य पाहिलं होता. आम्ही तर असं वाटलं ना काय आहे हे. मला पण विश्वास नव्हता. पण मी त्या फर्स्ट टाईम पाहिलं होतं की तसं असते. तर मित्रांनो, अशी गाण फाटली होती की बघा सांगू तुला. त्याच्यानंतर तिला कसं तरी शांत केलं. आणि ते असत नसते का चमारकुंडाचं पाणी, त्या पाणी तिच्या आणलं आणि ते तिच्या तोंडावर मारलं. तेव्हा ती शांत झाली आणि एकदम गुपचूप बसून राहिली आणि काहीच बोलली नाही. बेहोश टाईप अशी पडली ती. मग आम्ही तेवढं शांत झाले. आता ते कसं दुसऱ्याचं घर चांगलं वाटत नव्हतं, म्हणून आम्ही तिथून निघून आलो. तिथून निघून आल्यानंतर घरी आम्ही झोपलो. म्हणजे आम्ही असं बाहेर झोपलो मित्रांनो. अशासारखी गोष्ट मित्रांनो आमची असं गाण म्हटली तेव्हा सांगतो तुम्हाला. मी आणि माझा आत्याचा मुलगा आम्ही दोघी बाहेर झोपलो होतो. बाहेर झोपलो असताना त्या कांब्याशी कुत्रं बांधलं होतं. कुत्रं बांधलं होतं. त्या कुत्र्याने काय केलं मित्रांनो, की आम्ही जर झोपलो होतो की नाही, तर आमच्या असं डोक्यावर हात ठेवलं. डोक्यावर हात ठेवल्यामुळे आम्हाला असं वाटलं का म्हणजे आम्ही ते पाहिल्यानंतर आमचे एकदम गाण फाटले होते काय झालं म्हणून. आम्ही जसं ते पाहिलं आणि आमचे चक्के पंजवळून गेले. आम्ही डायरेक्ट पिक्चरवाले नसते एकमेकांना डायरेक्ट ते पकडतो, त्या टाईपमध्ये पकडलं आणि इथे घरात पोहून गेलं. मग आम्ही तर कसं पाहिल्यानंतर ते होते. तर मित्रांनो, असा काही एक्सपिरियन्स आहे माझा. आणि एक मित्रांनो गोष्ट माझ्या हाताच्या मुलगासोबत घडली होती, ते पण सांगतो तुम्हाला. मित्रांनो, ती गोष्ट अशी की तो येत होता कामावून घरी. कामावून घरी आल्यानंतर म्हणजे अंधार पडलेला असतो. तो नाईट शिफ्ट करत होता. ते टावरचे वगैरे हे ऑइल वगैरे टाकतात त्याच्यामध्ये तो नोकरीला म्हणजे जॉबलाच होता तिथं. तो तिकडून घरी आल्यानंतर ते रात्री जाणं पडत होतं, म्हणजे बाहेरगावी जाणं पडत होतं. तर रात्री एकदा घरी आला. घरी आल्यानंतर त्याला एक माणूस अंधारात उभा होता आणि तो माणूस होता की नाही, त्याला असा हात वगैरे देत होता. आणि हात देऊन असं म्हणे की इकडे. पण हा जरा हिंमतवाला होता म्हणून हा डायरेक्ट गेला. आणि जसं जसं तो तिच्या जवळ जात होता, ते तसं तसं दूर जात होतं. मग तो म्हणे चला हाय कोण त्याने घेतली काळी. त्याला असं वाटलं की चोर वगैरे आले असतील. तर त्याला असं वाटलं कोणी चोर वगैरे आले. तो गाडी घेऊन त्याच्या मागे लागला. तो मित्रांनो त्याच्या मागे पळत पळत गेला आणि तो डायरेक्ट त्याच्या घराशेजारी नदी आहे, त्या नदीमध्ये डायरेक्ट जंप केली त्याने. म्हणजे कुदून गेला आणि तिथून त्याला अदृश्य झाला, दिसतच नव्हता डायरेक्ट. तर मित्रांनो, तो विचारात पडला की माणूस कधी असता तर बुडला तर नंतर वापस वर येणारच आहे. तर तो तिथंच थांबला. 15-20 मिनटं झाले, 30 मिनटं झाले, अर्धा घंटा झाले, पण कोणी वर नाही आलं. तर मित्रांनो, तो म्हणायला आता काय त्याला असं समजून गेलं की हे असंच आहे काहीतरी. तर तो तिथून फटाफट घराकडे निघाला आणि घरात गेला आणि हातपाय धुतले आणि घरच्यांना उठवलं आणि त्यांना सर्व काही गोष्टी सांगितली. तर त्यानंतर मला काही दिवसानंतर मला पण माहीत पडली आणि मी त्याच्याकडे गेलो आणि त्यांनी मला हे सर्व काही सांगितलं. तर मित्रांनो, तुम्हाला जर अशाच नवीन नवीन इंटरेस्टिंग गोष्टी आवडत असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील व्हिडिओमध्ये तोपर्यंत बाय बाय मित्रांनो.